हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा. ग्लोबल ऑनलाइन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला बामो म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीच्या PhD एंट्रन्स टेस्ट 2024 साठी रिसर्च मेथॉलॉजीचं प्रिपरेशन करायचं आहे. MCQ थ्रू आपण रिसर्च मेथॉलॉजीचं पूर्ण प्रिपरेशन करत आहोत, ज्याचं हे आजचं आपलं 14वं लेक्चर आहे. ऑलरेडी 13 लेक्चर झालेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. सो आपण आजच्या 14व्या लेक्चरला सुरू करूया. लेट्स स्टार्ट विथ द सेशन. ओके, सेशन स्टार्ट करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी, जे स्टुडंट्स प्रयत्न करत आहेत या एक्झामला क्रॅक करण्यासाठी. एक्झाम आहे 3 तारखेला, आपल्याकडे 10 ते 12 दिवस शिल्लक आहेत. या 10 दिवसांमध्ये प्रिपरेशन जर कोणाची झाली नसेल तर आम्ही त्यांना हेल्प करू शकतो. त्यांच्यासाठी आम्ही खास घेऊन आलो होते क्विक कोर्स, जो क्विक कोर्स तुम्हाला पूर्ण नोट्स, मॉक टेस्ट आणि लेक्चर्स जे असणार आहेत ते तुम्हाला रेकॉर्डेड मिळणार आहेत. आणि शिवाय क्रॅश कोर्स याच्यामध्ये स्पेशल असणार आहेत, जे तुमचा पूर्ण रिसर्च मेथॉलॉजीचा सिलॅबस कवर करून घेणार आहे. सो जॉईन करण्यासाठी फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. कोर्सचे एनरोलमेंट जे आहे क्विक कोर्ससाठी ते सध्या चालू आहेत आणि फीस फक्त 799 रुपये आहे. तू लगेच जॉईन व्हा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. तर युनिट 3 मध्ये काय आहे, रिसर्च मेथॉलॉजीचा आपला जो सिलॅबस आहे त्याच्यामध्ये युनिट 3 मध्ये रिसर्च डिझाईन, रिसर्च डिझाईनमध्ये नेमकं काय असणार आहे, कन्सेप्ट अँड डेफिनेशन, नीड, ॲडव्हान्टेज ऑफ प्लॅनिंग अ रिसर्च, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड रिसर्च डिझाईन, स्टेप्स इन रिसर्च डिझाईन, आयडेंटिफिकेशन, सिलेक्शन ऑफ अँड फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम, लिटरेचर रिव्ह्यू, प्रायमरी अँड सेकंडरी डेटा, सोर्सेस ऑफ डेटा, ऑथेंटिसिटी, क्रेडिबिलिटी, रिलायबिलिटी ऑफ सोर्सेस अँड डेटा. हे सगळे जे पॉईंट्स आहेत ते आपल्याला रिसर्च डिझाईनमध्ये कवर करायचे आहेत, जे रिसर्च मेथॉलॉजीचे आहेत. बघूया आजचा पहिला प्रश्न काय आहे. In order to pursue the research, which of the following is priorly required? इथे आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की आपल्याला स्टडी करताना कुठला एक आयटम किंवा कुठली एक गोष्ट जी आहे ती रिक्वायर्ड आहे कुठल्याही स्टडीचा, म्हणजे कुठल्याही रिसर्चची सुरुवात करताना. जे ऑप्शन्स दिलेले आहेत ते बघूयात आपण काय आहेत. डेव्हलपिंग अ रिसर्च डिझाईन, संशोधन डिझाईन विकसित करणे. फॉर्मेटिंग अ रिसर्च क्वेश्चन, संशोधन प्रश्न तयार करीत आहे. डिसाइडिंग अबाउट द डेटा अनालिसिस प्रोसिजर, डेटा विश्लेषण प्रक्रियेबद्दल निर्णय घेत आहे किंवा घेणे. फॉर्मुलेटिंग अ रिसर्च हायपोथेसिस, संशोधन गृहीतक बनवणे. तर यापैकी कुठली गोष्ट अशी आहे जी प्रायरली, म्हणजे एकदम पहिल्या महत्वावरती, पहिल्या पॉइंटवरती आवश्यक आहे रिसर्च करताना. तर हे जे सगळे पॉइंट आहेत ते आपल्याला रिसर्च करताना आवश्यकच असतात, पण सगळ्यात पहिली गोष्ट, ऑप्शन पैकी दिलेली कुठली गोष्ट अशी आहे जी आपल्याला आवश्यक असते रिसर्च साठी, तर बघूया. डेव्हलपिंग अ रिसर्च, रिसर्च डेव्हलप करणं तेवढं महत्वाचं आहे का त्याला आपण फर्स्ट नंबरला ठेवू शकतो का? नाही. दुसरं काय, फॉर्म्युलेटिंग अ रिसर्च क्वेश्चन, तर ही जी गोष्ट आहे रिसर्च क्वेश्चन तयार करणं, तर ही सगळ्यात प्रायरली रिक्वायर्ड गोष्ट आहे रिसर्च साठी. जर आपल्याकडे क्वेश्चनच नसेल तर आपण रिसर्च कशावर करणार? मग आपला करेक्ट क्वेश्चनचा आन्सर काय असणार इथे? फॉर्म्युलेटिंग अ रिसर्च क्वेश्चन. फॉर्मेटिंग अ रिसर्च क्वेश्चन म्हणजे संशोधन प्रश्न तयार करणे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कुठलाही रिसर्च करण्यासाठी. म्हणून आपला करेक्ट आन्सर इथे बी आलेला आहे. तर आपण बघितलं करेक्ट ऑप्शन आपल्याला काय मिळालं होतं, बी, की फॉर्मेटिंग अ रिसर्च क्वेश्चन. तर मग इथे स्टेप्स टू डेव्हलपिंग अ रिसर्च क्वेश्चन आहे. रिसर्च क्वेश्चन कसा तयार करायचा हे आपण आज बघूया, म्हणजे त्याच्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत ते आपल्याला बघायचे. तर आपल्याला दिसत आहेत खाली की चूज अन इंटरेस्टिंग डेव्हलपिंग अ रिसर्च क्वेश्चन, चूज अन इंटरेस्टिंग जनरल टॉपिक. तर इथे सुरुवातीला आपली फर्स्ट स्टेप काय दिलेली आहे त्यांनी, की चूज अ जनरल टॉपिक. जनरल, एक जनरल टॉपिक आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. मोस्ट प्रोफेशनल रिसर्चेस फोकसेस ऑन टॉपिक्स दे आर जेन्युइनली इंटरेस्टेड इन स्टडींग. तर काय करतात जे रिसर्चेस आपले रिसर्च करत असतात ते काय करतात, जो टॉपिक, तो टॉपिक निवडतात ज्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी स्टडी केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना थोडासा इंटरेस्ट आहे असा टॉपिक ते निवडत असतात. मग नंतर दुसरी स्टेप काय येते रिसर्च क्वेश्चनची, ती आहे डू सम प्रायमरी रिसर्च ऑन युअर जनरल टॉपिक. जो काय आपण टॉपिक निवडलेला आहे, भलेही तो आपला आधी स्टडी झालेला असेल किंवा आपला इंटरेस्टेड विषय असेल, पण त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा प्रिलिमिनरी म्हणजे प्राथमिक रिसर्च करावा लागणार आहे थोडक्या म्हणजे टॉपिक क्वेश्चन निवडण्याच्या अगोदर. मग थर्ड पॉइंट काय आहे, की कन्सिडर युअर ऑडियन्स, म्हणजे ऑडियन्स असणार आहेत आपले, आपण कोणासाठी रिसर्च बनवणार आहे, तो कोणाला उपयोगी येणार आहे किंवा कुठल्या लोकांना गृहित धरून आपण तो रिसर्च बनवतोय, तो ऑडियन्स आपल्याला कन्सिडर करायचा आहे. नंतर स्टार्ट आस्किंग क्वेश्चन, ही कितवी स्टेप आहे आपली, फोर्थ. पहिले काय येणार आहे, जनरल टॉपिक निवडायचा आहे, त्याच्यावरती प्रायमरी रिसर्च करायचा आहे, मग कन्सिडर ऑडियन्स,
म्हणजे ऑडियन्स काय करायचं आहे ते आपल्याला कन्सिडर करायचे आहे. नंतर चौथी स्टेप आहे ते आस्किंग क्वेश्चन, क्वेश्चन विचारायला सुरुवात करायची आहे. नंतर जो प्रश्न आपण विचारलेला आहे त्याला इव्हॅल्युएट करायचा आहे. जो जो क्वेश्चन आपण स्टार्ट केलेला आहे विचारायला त्याला मूल्यांकन करायचं, त्याचं मूल्यांकन, तो क्वेश्चन बरोबर आहे का, तो प्रश्न जर विचारला तर त्याचा आन्सर आपल्याला असं मिळालं तर त्याचं किती पट आन्सर आपल्याला योग्य असेल किंवा किती लोकांना युजफुल ठरणार आहे ते करायचं. आणि जेव्हा आपला क्वेश्चन एकदा इव्हॅल्युएट झाला, मूल्यांकन झालं, की मग सिक्स स्टेज असणार आहे आपली, ती आहे बिगिन युअर रिसर्च. जेव्हा आपला रिसर्च क्वेश्चन सिलेक्ट होईल तेव्हा आपला रिसर्च बिगिन होईल. त्याशिवाय आपला रिसर्च स्टार्ट होणार आहे का? नाही. म्हणून आपल्याला काय आवश्यक आहे? सगळ्यात पहिले रिसर्च साठी प्रायोरिटी बेसवर तर एखादा रिसर्च क्वेश्चन फॉर्म्युलेट करणे किंवा फॉर्म्युलेटिंग अ रिसर्च क्वेश्चन इज अ प्रायोरिटी इन रिसर्च और डेव्हलपिंग अ रिसर्च. नेक्स्ट क्वेश्चन बघतोय आपण सेकंड नंबरचा. विच ऑफ द फॉलोइंग डज नॉट करस्पॉन्ड टू द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिसर्च. तर खाली काय ऑप्शन्स दिलेले आहेत, ती वैशिष्ट्य आहेत रिसर्चची, तर त्यापैकी कुठल्या एखाद्या रिसर्चचं कॅरेक्टरिस्टिक नाहीये हे आपल्याला सांगायचं आहे. पुढील पैकी कोणते संशोधन वैशिष्ट्यांशी संबंधित नाही आपल्याला सांगायचं आहे. तर आपण बघतोय आता कुठले कुठले पॉइंट्स आहेत ते. रिसर्च इज अ नॉट पॅसिव्ह. इथे ऑप्शन मध्ये काय दिलेलं आपल्याला, रिसर्च इज अ नॉट पॅसिव्ह, म्हणजेच ते काय आहे, ऍक्टिव्ह आहे. म्हणजे हे आपलं जे आन्सर आहे, रिसर्च ऍक्टिव्ह आहे, हे आपलं जे स्टेटमेंट आहे ते बरोबर आहे, म्हणजे हे आपल्या संशोधनाचं कॅरेक्टरिस्टिक्स आहे, वैशिष्ट्य आहे. नेक्स्ट काय दिलंय, रिसर्च इज अ सिस्टमॅटिक, संशोधन हे पद्धतशीर आहे. तिसरं दिलंय, रिसर्च इज अ नॉट प्रॉब्लेम ओरिएंटेड अँड रिसर्च इज अ नॉट प्रोसेस, हे दिलेलं आहे. तर आपण बघूया, एक एक स्टेटमेंट चेक करूया. जसं की पहिलं बघितलं की रिसर्च इज नॉट पॅसिव्ह, म्हणजे ते ऍक्टिव्ह आहे, संशोधन निष्क्रिय नाही, ते सक्रिय आहे, म्हणजे आपलं बरोबर आहे वैशिष्ट्य. सेकंड काय दिलेलं आपल्याला, रिसर्च इज अ सिस्टमॅटिक, संशोधन ही पद्धतशीर आहे. सिस्टमॅटिक आहे कारण त्याच्यामध्ये स्टेजेस दिलेला आहे. जसं की पहिले आपल्याला रिसर्च क्वेश्चन फॉर्म्युलेट करायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती प्रायमरी बेस्ड माहिती गोळा करायची आहे, म्हणजे डेटा कलेक्शन करायचं आहे. अशा वेगवेगळ्या स्टेप आहेत आपल्या, बरोबर. मग ह्या ज्या हे जे पद्धतशीर करण्याच्या स्टेप्स आहेत, म्हणजेच आपण संशोधन पद्धतशीर करतोय, सिस्टमॅटिकपणे करतोय, म्हणजे हे पण आपलं स्टेटमेंट जे आहे ते कसं आहे, बरोबर आहे इथे, म्हणजे हे पण वैशिष्ट्य आहे रिसर्चचं. नेक्स्ट काय, रिसर्च इज अ नॉट प्रॉब्लेम ओरिएंटेड, संशोधन ही समस्या प्रधान नाही. मग हे सुद्धा आपलं कसं बरोबर आहे का, तर समस्या प्रधान नाहीये, त्याच्यावरती सोल्युशन शोधण्याला संशोधन हे व्हॅल्यू देत असतं. म्हणजे जो काय आपण रिसर्च क्वेश्चन निवडलाय तर सोल्युशन शोधणं हा त्याचा मेन मोटो असतो एखाद्या रिसर्चचा. म्हणजे आपलं हे स्टेटमेंट कसं आहे, हे स्टेटमेंट आपलं एक करेक्ट स्टेटमेंट आहे असं आपण म्हणू शकतो, करेक्ट स्टेटमेंट. आणि डी जे आहे, रिसर्च इज नॉट प्रोसेस, संशोधन ही प्रक्रिया नाही. असं कसं म्हणू शकतो की आपण संशोधन ही प्रक्रिया नाही, आपण इथं म्हणतो सिस्टमॅटिक पद्धतशीर आहे. शिवाय त्याला स्टेप्स आहेत, 1, 2, 3, 4 स्टेप्सनी जातो. पहिले रिसर्च क्वेश्चन तयार करतो, क्वेश्चन तयार करतो आणि नंतर मग त्याच्यावरती डेटा कलेक्शन, मेथड्स, डेटा कलेक्शन, या सगळ्या प्रोसेस एका प्रोसेसमध्ये जातोय ना आपण. ही स्टेप झाली, फर्स्ट स्टेप झाली की सेकंड स्टेप, सेकंड स्टेप झाली की थर्ड स्टेप, या ज्या स्टेप्स नुसार आपण जातोय त्यानुसार ती प्रोसेसच आहे. म्हणजे आपलं जे चौथं स्टेटमेंट आहे ते इथे चुकीचं आहे, ते आपल्या वैशिष्ट्याशी संबंधित नाहीये. मग आपलं करेक्ट आन्सर इथे काय येणार आहे, डी, रिसर्च इज अ नॉट अ प्रोसेस, संशोधन ही प्रक्रिया नाही, हे वाक्य जे आहे ते इथे चुकीचं आहे आपल्या ऑप्शन्स पैकी. तर आपल्याला इथे काही कॅरेक्टरिस्टिक्स दिलेत ते आपण बघतोय आता, की रिसर्च कॅरेक्टर्स बघितले, रिसर्च इज नॉट प्रोसेस हे आपला करेक्ट आन्सर होता, करेक्ट ऑप्शन होता डी. आणि कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिसर्च आपल्याला काय बघायचं आहे, जे आहेत फर्स्ट दिलेलं आहे ते आहे, रिसर्च शुड फोकस अँड प्रायोरिटी प्रॉब्लेम्स वरती सुरुवातीला फोकस केलेला पाहिजे, त्याच्यावरती सोल्युशन शोधणं हे त्याचं महत्वाचं मोटो आहे. नंतर रिसर्च शुड बी सिस्टमॅटिक, रिसर्च सिस्टमॅटिक असला पाहिजे. रिसर्च शुड बी लॉजिकल, बरोबर, जे काही रिसर्च आपण करणार आहे त्याच्यामध्ये काहीतरी लॉजिक असलं पाहिजे, म्हणजेच तो लॉजिकल असेल तरच तो सगळ्यांना उपयोगी ठरणार आहे. रिसर्च शुड बी रिप्रोडक्टिव्ह, हे झालं आपलं चौथं वैशिष्ट्य.
कारण जर त्याच्यामध्ये काय प्रोडक्शनच नसेल तर त्याचा काय उपयोग होणार, कारण प्रोडक्शन आपण रिसर्च करून नाही, म्हणजेच तो काहीतरी रिप्रोडक्टिव्ह असले पाहिजे. रिसर्च शुड बी रिप्लिकेबल, रिप्लिकेबल असला पाहिजे, त्यातून काहीतरी दिसलं पाहिजे, दुसऱ्या लोकांना त्यामध्ये काहीतरी जाणवलं पाहिजे, स्टडी करण्यासाठी उपयुक्त असला पाहिजे. म्हणजे हे एक झालं आपलं वैशिष्ट्य. आणि दुसरं सहावं वैशिष्ट्य आहे आपलं, रिसर्च शुड बी जनरेटिव्ह, काहीतरी जनरेट करणारं पाहिजे, जनरेट केलेलं पाहिजे रिसर्चमध्ये, म्हणून ते एक जनरेटिव्ह असलं पाहिजे. हे एक आपलं कॅरेक्टरिस्टिक आहे रिसर्चचं. नंतर आहे रिसर्च शुड बी ऍक्शन ओरिएंटेड, म्हणजे त्याच्यावर काहीतरी ऍक्शन झाली पाहिजे, म्हणजे त्यातून काहीतरी आपल्याला उपाय मिळाला पाहिजे जो आपल्याला नेक्स्ट येणाऱ्या लोकांसाठी उपयुक्त असणार आहे. म्हणून आपले हे एक 7 कॅरेक्टरिस्टिक्स आहेत रिसर्चचे, जे महत्वाचे आहेत असं आपण म्हणू शकतो. जर डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन तर आपल्याला या एक्झामला येणार नाही आहेत, पण पुढे चालून जर आपण जेव्हा रिसर्च करणार आहोत तेव्हा आपल्या रिसर्च मध्ये हे सगळे पॉइंट्स दिसले पाहिजेत, म्हणजेच आपला रिसर्च कसा गुड रिसर्च होणार आहे किंवा रिसर्च चांगला होणार आहे. तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघतोय थर्ड नंबरचा. वाय डू यू नीड टू रिव्ह्यू द एक्झिस्टिंग लिटरेचर, विद्यमान साहित्याचे पुनरावलोकन का करावे लागते. तर लिटरेचर रिव्ह्यू हा एक पॉइंट आहे, आपल्याला जेव्हा आपण विषय निवडतो त्याच्यानंतर आपल्याला हा पॉइंट घ्यावा लागतो, लिटरेचर रिव्ह्यू तो कशासाठी काय करायचा असतो हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत, टू मेक शुअर यू हॅव अ लॉंग लिस्ट ऑफ रेफरन्सेस, हे आपल्याला इथे पहिलं ऑप्शन दिसतंय की रेफरन्सची लॉंग लिस्ट आपल्याला असावी यासाठी आपल्याला दिलेलं आहे की तुम्हाला लिटरेचर रिव्ह्यू करायचा आहे रिसर्च साठी. दुसरं आहे बिकॉज विदाउट इट यू कुड नेव्हर रीच टू रिक्वायर्ड वर्ड काउंट, म्हणजे शब्दांची संख्या वाढवण्यासाठी आपण रिसर्च करतोय किंवा लिटरेचर रिव्ह्यू करतोय. नेक्स्ट आहे टू फाइंड आउट व्हॉट इज ऑलरेडी नोन अबाउट युअर एरिया ऑफ इंटरेस्ट, म्हणजे जो काही तुमचा इंटरेस्ट आहे किंवा तुम्ही जो निवडलेला विषय आहे त्याच्याबद्दल आधीच काहीतरी माहिती आहे, यासाठी तुम्हाला आधी काही माहिती दिलेली आहे का हे शोधण्यासाठी तुम्हाला लिटरेचर रिव्ह्यू करायचा आहे. आणि नेक्स्ट ऑप्शन आहे टू हेल्प युअर जनरल स्टडीज, आपल्या सामान्य अभ्यासात मदत करण्यासाठी. तर आपण बघूया एक एक पॉइंट्स की इथे दिलेले की लॉंग लिस्ट ऑफ रेफरन्सेस, संदर्भाची एक लांब यादी असण्यासाठी हा काही पॉझिटिव्ह पॉइंट आहे का आपल्या रिसर्च साठी, नाही. मग हे जे आपला आन्सर असणार आहे का, नाही. नेक्स्ट काय आहे, बिकॉज विदाउट इट यू कुड नेव्हर रीच टू द रिक्वायर्ड वर्ड काउंट, तर इथे जो वर्ड दिलेला आपल्याला रिक्वायर्ड वर्ड काउंट काय दिलेलं आहे, रिक्वायर्ड वर्ड काउंट. तर वर्ड काउंट साठी आपण कधीच लिटरेचर रिव्ह्यू करत नाही, फक्त आपल्या शब्दांची संख्या वाढावी म्हणून आपण रिसर्च लिटरेचर रिव्ह्यू करतो का, नाही. मग टू फाइंड आउट व्हॉट इज ऑलरेडी नोन अबाउट युअर एरिया ऑफ द इंटरेस्ट, कदाचित हे आपलं आन्सर असू शकतं, आपण याला स्टार करू शकतो, पण नेक्स्ट ऑप्शन आपल्याला अजून चेक करायचं आहे. मग नेक्स्ट ऑप्शन काय, टू हेल्प इन युअर जनरल स्टडीज, आपण बी ला इथे काट मारू, म्हणजे आपले कुठले ऑप्शन चॉईस करायचं आहे ते लक्षात राहील. टू हेल्प युअर जनरल स्टडीज, आपल्या सामान्य अभ्यासात मदत करण्यासाठी, सामान्य अभ्यासात मदत करण्यासाठी लिटरेचर रिव्ह्यू रिसर्च मध्ये करणं आवश्यक आहे का, नाही. तो एवढा व्हॅलिड पॉइंट दिसत नाही. मग आपला इथे करेक्ट आन्सर काय येणार, आपल्याला सगळ्यात करेक्ट ऑप्शन इथे काय दिसत आहे, सी, म्हणजे आवडीच्या क्षेत्राबद्दल आधीच काय ज्ञात आहे, जो आपण विषय निवडलेला आहे त्याच्याबद्दल ऑलरेडी काय माहिती आहे किंवा कोणी काय लिहून ठेवलंय ही माहिती मिळवण्यासाठी आपल्याला लिटरेचर रिव्ह्यू करावा लागतो. म्हणजे आपला करेक्ट आन्सर इथे असणार आहे सी, टू फाइंड आउट व्हॉट इज ऑलरेडी नोन अबाउट युअर एरिया ऑफ इंटरेस्ट, आपल्या आवडीच्या क्षेत्राबद्दल आधीच काय ज्ञात आहे ते शोधण्यासाठी आपण लिटरेचर रिव्ह्यू करत असतो. तर करेक्ट आन्सर आपल्याला मिळाला होता सी. आणि काय इथे आपल्याला काय दिलेलं की लिटरेचर रिव्ह्यू म्हणजे काय, लिटरेचर रिव्ह्यू इज अ कॉम्प्रिहेन्सिव्ह समरी ऑफ प्रिव्हियस रिसर्च ऑन टॉपिक, हे बोल्ड केलेलं जे वाक्य आहे ते आपल्याला मेन व्याख्या सांगताय. व्हॉट इज लिटरेचर रिव्ह्यू, इट इज अ समरी, कशाची, तर रिसर्च टॉपिकची. जो काही आपण टॉपिक निवडलेला आहे त्याविषयीची आधी कोणी काही लिहून ठेवलेलं त्याची समरी असते, बरोबर. द लिटरेचर रिव्ह्यू सर्वे स्कॉलरली आर्टिकल्स बुक्स अँड अदर सोर्सेस रिलेव्हंट टू द पर्टिक्युलर एरिया ऑफ रिसर्च. तर हा जो लिटरेचर रिव्ह्यू आहे तो कुठून कुठून करू शकतो, आपण कुठले कुठले सोर्सेस वापरू शकतो, तर आर्टिकल्स, त्याच्यानंतर बुक्स अँड अदर सोर्सेस रिलेव्हंट टू द पर्टिक्युलर एरिया, म्हणजे आपण तिथे न्यूजपेपर घेऊ शकतो किंवा मॅगझिन्स घेऊ शकतो. हे सगळे जे गोष्टी आहेत ते आपण लिटरेचर रिव्ह्यू मध्ये सोर्स म्हणून वापरतो. आणि टू रिव्ह्यू शुड एन्युमरेट डिस्क्राइब समराइज ऑब्जेक्टिव्हली इव्हॅल्युएट अँड क्लॅरिफाय हिज प्रिव्हियस रिसर्च, तर या रिव्ह्यू मध्ये आपल्याला, म्हणजे हा रिव्ह्यू जो आहे तो आपल्याला रिसर्च मध्ये मांडावा लागतो. आणि तेव्हा तो आपण काय करायचा असतो,
तो छोटा करायचा असतो, चांगल्या प्रकारे विश्लेषण त्याचं करायचं असतं, समराइज म्हणजे सारांश त्याचा लिहायचा असतो, वस्तुनिष्ठ जे ओरिजिनल आधी लिहिलेलं आहे तेच लिहावं लागतं आपल्याला, नंतर मूल्यांकन करायचं असतं त्याचं, म्हणजे तो आपल्या रिसर्च मध्ये कसा यूज करतोय आपण किंवा ऑलरेडी त्याच्यावर काय माहिती दिलेलं आहे हे त्याची माहिती आपल्याला सांगेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ नंबरचा. हाउ वुड यू डिफाइन द रिसर्च प्रोसेस, संशोधन प्रक्रिया तुम्ही कशी परिभाषित कराल. तर आपल्याला माहिती आहे, आपण बघितलं लास्ट क्वेश्चन मध्ये की रिसर्च इज अ प्रोसेस, प्रोसेस नाही जिथं म्हटलं ते आपलं ऑप्शन चुकीचं होतं. मग इथे आपल्याला काय करायचं आहे की रिसर्च प्रोसेसला प्रोसेसला आपण काय म्हणू शकतो आपल्या भाषेत, म्हणजे आपल्याला काय समजलं की रिसर्च प्रोसेस म्हणजे काय हे सांगायचं आहे ऑप्शन्स पैकी. तर ऑप्शन्स आहेत, ही रिसर्च इज प्लॅन ऑफ ऍक्शन टू बी फॉलोड वेन कॅरिंग आउट रिसर्च, संशोधकाची कृती करण्याच्या योजनेचे संशोधन चालू असताना त्याचे अनुसरण करणे. अ मेथड ऑफ कलेक्टिंग रिसर्च डेटा, संशोधन डेटा गोळा करण्याची एक पद्धत आहे. द स्टेजेस ऑर स्टेप्स टू रिसर्च इज फॉलो इन कॅरिंग आउट द रिसर्च प्रोजेक्ट, संशोधन प्रकल्प पार पाडण्यासाठी खालील चरण किंवा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी काही स्टेप्स वापरतो. द अकाउंट ऑफ द स्टडी, द रिसर्चर्स विल राइट ऍट द एंड ऑफ द स्टडी रेडी फॉर पब्लिकेशन, संशोधकाच्या अभ्यासाचा अहवाल अभ्यासाच्या शेवटी प्रकाशनासाठी तयार होईल, याला आपण संशोधन प्रक्रिया म्हणतो का. यापैकी कशाला आपण म्हणू शकतो, तर ऑप्शन्स पैकी बघूया आपण कुठले कुठले ऑप्शन्स काय काय सांगतायत. तर इथे सांगताय की रिसर्च प्लॅन्स ऑफ ऍक्शन वुड बी फॉलोड बाय कॅरिंग आउट द रिसर्च, संशोधकाची कृती करण्याच्या योजनेचे संशोधन चालू असताना त्याचे अनुसरण करणे. अनुसरण करणे म्हणजे संशोधन प्रोसेस आहे असं आपण म्हणू शकतो का, नाही. मग हे आपलं ऑप्शन नाही. अ मेथड ऑफ कलेक्टिंग डाटा, डेटा कलेक्शन करणे फक्त म्हणजे रिसर्च प्रोसेस आहे का, नाही. रिसर्च प्रोसेस मध्ये बऱ्याच अजून स्टेप आहेत किंवा स्टेजेस आहेत हे आपल्याला माहिती आहे. मग इथे फक्त मेथड ऑफ डेटा कलेक्शन ही प्रोसेस नाही, म्हणजे हे सुद्धा ऑप्शन चुकीचं आहे. मग सी काय लागतोय, द स्टेजेस ऑर द स्टेप्स, स्टेजेस अँड द स्टेप्स, प्रोसेस म्हणले की तिथे स्टेजेस अँड स्टेप्स आल्या, म्हणजे आपलं हे करेक्ट ऑप्शन वाटतंय. पुढे बघूया, द रिसर्च फॉलोज इन कॅरिंग आउट द रिसर्च प्रोजेक्ट, म्हणजे रिसर्च प्रोजेक्ट जो आहे तो कम्प्लीट करताना काही स्टेजेस आणि स्टेप्स तिथे वापरलेले आहेत, म्हणजे तिथे एक प्रोसेस कम्प्लीट झालेली आहे. मग आपलं हे करेक्ट आन्सर असू शकतं का, अशा प्रकारे आपण व्याख्या करू शकतो की रिसर्चची की रिसर्च प्रोजेक्ट करताना काही स्टेप्स आणि स्टेजेसचा वापर करणं किंवा त्याला फॉलो करून एक रिसर्च प्रोजेक्ट कम्प्लीट करणं, याला आपण रिसर्च प्रोसेस म्हणतो असं म्हणू शकतो की नाही. मग आपले इथे करेक्ट आन्सर असणार आहे सी, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे सी मिळालेलं आहे. आणि डी ऑप्शन कारण असणार आहे, कारण त्यांनी फक्त सांगितलं की प्रकाशनासाठी शेवटी तयार झालेला असेल अहवाल, ही प्रोसेस आहे का, नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला प्रोसेस बद्दल प्रश्न येईल तेव्हा आपल्याला लक्षात ठेवायचं की स्टेजेस आणि स्टेप हे प्रोसेस मध्ये असतात आणि त्या पर्टिक्युलर रेंज मध्ये किंवा पर्टिक्युलर एका सायकल मध्ये त्या चाललेल्या असतात, त्याला आपण एक प्रोसेस म्हणू शकतो. करेक्ट ऑप्शन आपल्याला सी मिळालं होतं. मग त्याचं एक्सप्लेनेशन कसं देता येईल आपल्याला बघूया. द रिसर्च प्रोसेस इन्वॉल्व आयडेंटिफाईंग, लोकेटिंग, असेसिंग अँड अनालायझिंग इन्फॉर्मेशन यू नीड टू सपोर्ट युअर रिसर्च क्वेश्चन. द रिसर्च प्रोसेस काय आहे, तर आपल्या रिसर्च क्वेश्चनला सपोर्ट करण्यासाठी काही इन्फॉर्मेशन जे आहे ते आपल्याला विश्लेषण करायचं असतं, लोकेशन बघायचं असतं, असेस करायचं असतं, अनालायझिंग म्हणजे विश्लेषण करायचं असतं आणि ओळखायचं असतं काय आहे ते रिसर्च क्वेश्चनला सपोर्ट करणारे हे काही स्टेटमेंट्स किंवा माहिती आपल्याला पुरवायचं असते, त्याला एक आपण रिसर्च क्वेश्चन असं म्हणू शकतो. अँड देन डेव्हलपिंग अँड एक्सप्रेसिंग युअर आयडियाज, म्हणजे एकदा रिसर्च झाला, डेटा कलेक्ट झाला की आपल्या काय आयडिया आहेत त्याच्यामध्ये किंवा आपण ते करण्याचा हेतू काय आहे, त्यातून आपल्याला काय साध्य होणार आहे हे आपण त्या रिसर्च ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. द रिसर्च प्रोसेस कॅन बी ब्रोकन डाऊन इन टू 7 स्टेप्स, तर इथे काय सांगितलेलं आहे आपल्याला, रिसर्च प्रोसेस हा 7 स्टेप्समध्ये पाडलेले आहेत, मेकिंग इट मोर मॅनेजेबल अँड इझियर टू अंडरस्टँड, म्हणजे त्या स्टेप्स आपल्याला समजून घेण्यासाठी किंवा त्या स्टेपमध्ये रिसर्च कम्प्लीट बसण्यासाठी, रिसर्च व्यवस्थित येण्यासाठी या स्टेप्स आपण मांडलेल्या आहेत 7 स्टेप, ज्या आपण नेक्स्ट क्वेश्चन मध्ये जेव्हा येईल तेव्हा आपण बघणार आहेत की या स्टेप्स आपण ऑलरेडी आधी बघितलेल्या आहेत या स्टेप्स, पण आपल्याला आवश्यकता असेल तर आपण आणखीन समजून घेऊया. पण ह्या स्टेप ज्या आहेत त्या आपल्याला मोर मॅनेजेबल, रिसर्च जो आहे तो मोर चांगला मॅनेज करण्यासाठी किंवा अंडरस्टँड करण्यासाठी हे आपण स्टेजेस पाडलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा. व्हॉट डज द टर्म रिलायबिलिटी इंडिकेट, आपण एका एका लेक्चर मध्ये बघितलं होतं रिपीटेबिलिटी काय आहे,
रिलायबिलिटी म्हटल्यावरती आपण नॉर्मल जर त्याचा अर्थ घेतला तर मराठीमध्ये असा प्रश्न आहे, विश्वसनीयता या शब्दाचा अर्थ काय? विश्वास म्हटल्यानंतर आपण म्हणू शकतो की एखाद्या गोष्टीवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो, म्हणजे ती गोष्ट आपल्याला माहिती आहे सत्य आहे असा विश्वास म्हणजे विश्वसनीयता किंवा रिलायबिलिटी असं म्हणतो. तर रिलायबिलिटी काय इंडिकेट करते, रिसर्च मध्ये ही टर्म काय इंडिकेट करते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत, वी कॅन ट्रस्ट दॅट रिसर्च हॅज बीन कॅरीड आउट टू द हायस्ट स्टँडर्ड, आम्ही विश्वास ठेवू शकतो की संशोधन उच्च दर्जाचे केले जात आहे. दॅट द रिझल्ट आर ॲक्युरेट, की निकाल अचूक आहेत. द रिसर्चर्स कॅन बी ट्रस्टेड, की संशोधकावर विश्वास ठेवला जाऊ शकतो. दॅट द टूल ऑफ डेटा कलेक्शन कॅन बी रिगार्डेड ॲज मेजरिंग ॲक्युरेटली अँड कॉन्सिस्टंटली, डेटा संकलनाचे साधन अचूक आहे आणि सातत्याने मोजण्याचे मानले जाऊ शकते. तर रिलायबिलिटी म्हणजे आपण काय सांगू शकतो, फक्त ट्रस्ट संशोधनात म्हणजे हाय क्वालिटीचा आहे संशोधन म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो असा आहे का रिलायबिलिटीचा अर्थ? नाही. मग आपलं हे करेक्ट आन्सर आहे का? नाही. मग इथे सेकंड आहे की निकाल अचूक आहेत म्हणून? नाही. मग संशोधकावर विश्वास ठेवला जाऊ शकतो ह्याला रिलायबिलिटी म्हणतात का? नाही. तर आपलं इथे करेक्ट आन्सर ऑलरेडी आपल्याला आलेला आहे ते की दॅट द टूल ऑफ डेटा कलेक्शन, जे डेटा कलेक्शनसाठी आपण टूल वापरलेले आहे तेच अचूक आहेत हे आपण रिलायबिलिटी मध्ये दाखवू शकतो किंवा इंडिकेट करतो. जेव्हा आपण विश्वास ठेवतो किंवा एखादं संशोधन हे रिलायबल असतं म्हणजेच त्याचे जे डेटा कलेक्शनचे टूल्स आहेत ते व्यवस्थित वापरले गेलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा आपण तो रिसर्च लागू करून बघू तेव्हा ते योग्य असणार आहे असा त्याचा रिलायबिलिटीचा अर्थ आपण इथे इंडिकेट करू शकतो. करेक्ट ऑप्शन आपल्याला डी मिळालं होतं की जे टूल्स आहेत आणि डेटा कलेक्शनचे मेथड्स आहेत ते योग्य प्रकारे वापरले गेलेले आहेत असं आपण डेटा कलेक्शन विश्वसनीयता या टर्म मध्ये इंडिकेट करू शकतो. इन रिसर्च द टर्म रिलायबिलिटी मीन्स, आता इथे रिलायबिलिटी म्हणून काय सांगितलेलं आहे, रिपीटेबिलिटी, रिपीटेबिलिटी और कन्सिस्टन्सी. विश्वास म्हणजे यांनी काय सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये रिपीटेबिलिटी जी कन्सेप्ट आपण आधी बघितली आहे आणि कन्सिस्टन्सी पण आहे म्हणजे कंटिन्युटी पण आहे. अ मेजर इज कन्सिडर्ड रिलायबल इफ इट वुड गिव अस द सेम रिझल्ट ओव्हर अगेन अँड अगेन. रिपीटेबिलिटीचा अर्थ इथे आपल्याला परत एकदा सांगितलेला आहे की त्यांनी जी गोष्ट परत परत रिझल्ट सेम देते. जेव्हा आपण एका लॅबमध्ये मोजमाप घेतो आणि ते मोजमाप आपल्याला थोड्याफार फरकाने वेगवेगळे येतात पण तीच कंटिन्यू प्रोसेस आपण करत असतो त्याला काय म्हणतो आपण, रिपीटेबिलिटी. तर ती कन्सिस्टन्सी अँड रिपीटेबिलिटी जेव्हा असते तर ती टर्म रिलायबिलिटी आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये विश्वास आहे किंवा विश्वासार्हता आहे असं आपण म्हणू शकतो. अ मेजर इज कन्सिडर रिलायबल इफ इट वुड गिव अस सेम रिझल्ट ओव्हर अँड ओव्हर अगेन, अज्युमिंग दॅट वी आर मेजरिंग इज नॉट चेंजिंग. लेट्स एक्सप्लोर इन मोर डिटेल व्हॉट इट मीन्स टू से दॅट मेजर इज रिपीटेबल अँड कन्सिस्टंट. तर काय सांगितलेलं त्याने, मोर एक्सप्लेन करताना काय सांगू शकतो आपण की जसं मी उदाहरण सांगितलं की एका लॅबमध्ये जर आपण एखाद्या ऍसिडचे किंवा एखाद्या रिॲक्शनचे जर मेजर्स घेत असो, मोजमाप घेत असो आणि त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट सेम येत आहे, 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस कंटिन्युअस आपल्याला हा रिझल्ट सेम आलाय, तर ती रिपीटेबिलिटी आहे आणि ही टर्म रिलायबिलिटी मध्ये येते कारण विश्वास ठेवू शकतो आपण. जेव्हा जेव्हा आपण हे परत करून बघतोय तेव्हा तेव्हा आपल्याला रिझल्ट सेम येतोय, मग ती रिलायबिलिटी तिथे आपल्याला दिसून येते. नेक्स्ट क्वेश्चन आहे 6 नंबरचा, डेटा ओरिजिनली कलेक्टेड इन प्रोसेस ऑफ इन्व्हेस्टिगेशन आर नोन ऍज. तर इथे आपल्याला विचारलेला आहे प्रश्न डेटा कलेक्शन वरती किंवा डेटाचे जे टाइप आहे त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. तपासणी प्रक्रियेमध्ये जमा केलेला डेटा म्हणून ओळखला जातो. कशाला म्हणतात? ऑप्शन्स आहेत फॉरेन डेटा, प्रायमरी डेटा, थर्ड डेटा आणि सेकंडरी डेटा. तर ऑप्शन्स पैकी आपल्याला बघायचं आहे पहिला, फॉरेन डेटा हा टाइप आहे का? नाही. म्हणजे हा जो ऑप्शन आहे तो आपला पहिलेच कट झालाय. नेक्स्ट आहे प्रायमरी डेटा, हे ऑप्शन आपला असू शकतं. थर्ड डेटा, तिसरा डेटा, हे काही आपल्याला माहिती आहे का डेटा कलेक्शन मध्ये काही टाईप आहे वगैरे? नाही. म्हणजे हे पण आपलं ऑप्शन गेलं. सेकंडरी डेटा, दुय्यम डेटा, तर हे दोन जे ऑप्शन आहेत यापैकी आपल्याला करेक्ट आन्सर चॉईस करायचा आहे. तर त्यांनी काय सांगितलंय, डेटा ओरिजिनली कलेक्टेड इन प्रोसेस ऑफ इन्व्हेस्टिगेशन, म्हणजे ओरिजिनली हा डेटा जो आहे तो स्वतः आपण इन्व्हेस्टिगेट करतोय, तपासणी करतोय, रिसर्च करतोय तेव्हा आपल्याला मिळालेला आहे. मग लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितलं होतं की प्रायमरी डेटा जो आहे त्याच्यामध्ये आपण स्वतः माहिती गोळा करत असतो, जो रिसर्चर आहे तो स्वतः इन्व्हेस्टिगेट करून स्वतः डेटा कलेक्शन करतो आणि माहिती मिळवत असतो, डेटा जमा करत असतो. मग याचा आन्सर आपल्याला काय असणार आहे? ऑफकोर्स प्रायमरी डेटा, बी हे आपलं इथे
करेक्ट आंसर असणार आहे बी. कसं ते आपण बघितलं, मुलाखत घेतो त्यातून आपण जो डेटा मिळतो तो प्रायमरी डेटा असतो, कारण तो आपण स्वतः गळा केलेला असतो. तेच जर मुलाखत आधी कोणीतरी घेऊन ठेवलेले असेल आणि मग त्याचा वापर आपण आपल्या रिसर्च मध्ये करणार असेल तर तो सेकंडरी डेटा असेल. भलेही तो इंटरव्ह्यूज असेल, मुलाखतच असेल, पण तो ऑलरेडी कोणीतरी घेऊन ठेवलेला आहे म्हणून तो आपला सेकंडरी डेटा असणार आहे. मग इथे प्रश्नामध्ये आपल्याला दिलेला आहे की सुरुवातीला कोण कलेक्ट करतो आहे आणि तो डेटा कुठला आहे, तर तो प्रायमरी डेटा आहे. तर आपल्याला करेक्ट आन्सर मिळाला होता बी, प्रायमरी डेटा. इथे परत सांगितलं की प्रायमरी डेटामध्ये काय काय येतं आणि सेकंडरी डेटामध्ये काय काय येतं. पण प्रायमरी डेटाचे एक्झाम्पल्स इथे दिलेलं आहे. प्रायमरी डेटा इज अ टाइप ऑफ डेटा इज कलेक्टेड बाय रिसर्च डायरेक्टली फ्रॉम द मेन सोर्स थ्रू इंटरव्ह्यू. तर सांगितलं की प्रायमरी डेटामध्ये स्वतः रिसर्च जो आहे तो माहिती मिळवत असतो थ्रू इंटरव्ह्यू, सर्वे, एक्सपेरिमेंट्स म्हणजे प्रयोग, सर्वे किंवा मुलाखती यांच्याद्वारे ही माहिती मिळवत असतो. प्रायमरी डेटा आर युजली कलेक्टेड फ्रॉम द सोर्स वेअर द डेटा ओरिजिनली ओरिजिनेट फ्रॉम अँड आर जनरेटेड ॲज अ बेस्ट काइंड ऑफ डेटा रिसर्च. तर इथे काय सांगितलेलं, ओरिजिनली कुठून हा डेटा मिळतो आपल्याला, जिथे बेस्ट सोर्स आहे किंवा बेस्ट काइंड ऑफ डेटा आहे तिथून आपण हा डेटा गोळा करत असतो, प्राथमिक डेटा गोळा करताना. नेक्स्ट, अन एक्झाम्पल ऑफ प्रायमरी डेटा इज नॅशनल सेन्सस डेटा कलेक्टेड बाय द गव्हर्नमेंट. इथे त्यांनी आपल्याला काय दिलेलं आहे, एक्झाम्पल दिलेलं आहे, एक एक्झाम्पल दिलेलं आहे प्रायमरी डेटाचं. काय तर नॅशनल सेन्सस, ज्याला आपण मराठीमध्ये बोलतो जनगणना. माहिती कशी केली जाते, दर दहा वर्षांनी ही केली जाते आणि त्याच्यामध्ये सगळ्या लोकांची माहिती कलेक्ट केली जाते थ्रू सर्वे. माहिती काय दिलेलं आहे, सेन्सस डाटा कलेक्टेड बाय द गव्हर्नमेंट व्हाइल एन एक्झाम्पल ऑफ सेकंडरी डेटा इज दॅट डेटा कलेक्टेड फ्रॉम द ऑनलाईन सोर्सेस. तर हा जो डेटा आहे सेन्सस मध्ये गोळा केलेला डेटा जो आहे तो प्रायमरी डेटा होतो जेव्हा गव्हर्नमेंट हा डेटा जमा करत असते. पण तोच सेकंडरी डेटा म्हणून आपल्या रिसर्च मध्ये आपण वापरतो कधी, जेव्हा तो ऑनलाईन पब्लिश केला जातो आणि ऑनलाईन माहितीमधून डेटामधून तो डेटा आपण आपल्या रिसर्च मध्ये वापरतो तेव्हा तो सेकंडरी डेटा होतो. द सेकंडरी डेटा कलेक्टेड फ्रॉम ऑनलाईन सोर्सेस कुड बी प्रायमरी डेटा कलेक्टेड बाय अनदर रिसर्चर्स मे नीड टू ऍक्सेस द सेन्सस रिझल्ट. म्हणजे इथे आपल्याला सेन्सस रिझल्ट जो आहे तो जेव्हा गव्हर्नमेंट कलेक्ट करते तेव्हा तो प्रायमरी असतो आणि जेव्हा तो आपण ऑनलाईन वापरतो, कसा वापरतो, ऑनलाईन ती माहिती वापरतो किंवा त्याचा आपला रेफरन्स आपण आपल्या रिसर्च मध्ये देतो तेव्हा तो सेकंडरी होतो. कळलं आपल्याला इथे की प्रायमरी डेटा काय आहे आणि सेकंडरी डेटा काय. तर प्रायमरी डेटा हा कधीतरी सेकंडरी डेटा देखील होऊ शकतो. अशा प्रकारे आपण एक्सप्लेन करू शकतो प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे 7th नंबरचा, स्टॅटिस्टिकल एन्क्वायरी मीन्स. तर आपल्याला माहिती आहे की स्टॅटिस्टिक काय आहे, जे आपण आपल्या रिसर्च मध्ये आकड्यांची माहिती वापरण्यासाठी इथे वापरत असतो स्टॅटिस्टिक्स. तर स्टॅटिस्टिकल इन्क्वायरी मीन्स काय, सांख्यिकी चौकशी म्हणजे काय हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत, इट इज सायन्स फॉर नॉलेज, हे ज्ञानासाठी विज्ञान आहे. सर्च फॉर नॉलेज, ज्ञानाचा शोध घ्या. कलेक्शन ऑफ एनिथिंग, काहीही संग्रह. सर्च फॉर नॉलेज विथ हेल्प ऑफ स्टॅटिस्टिकल मेथड, सांख्यिकीय पद्धतीच्या मदतीतून ज्ञानाचा शोध घ्या. इथे जेवढे पण ऑप्शन्स आहेत आपल्याला त्याच्यामध्ये कुठे स्टॅटिस्टिकलचा यूज दिसतोय का, सायन्स नॉलेज आहे म्हणजे स्टॅटिस्टिकला आपण सायन्स म्हणू शकतो का, हे मॅथ्सशी संबंधित आहे मग सायन्स म्हणू शकत नाही, मग आपलं हे करेक्ट ऑप्शन इथे असणार का, नाही. बी ऑप्शन आहे, सर्च फॉर नॉलेज, स्टॅटिस्टिक्स मध्ये आपण नॉलेज सर्च करतो का, नाही, मग हे पण ऑप्शन नाही. कलेक्शन ऑफ एनिथिंग, काय कशाचाही संग्रह करणे म्हणजे स्टॅटिस्टिक का, नाही. सरळ सरळ हे तिन्ही ऑप्शन्स आपले चुकीचे आहेत. मग आपलं एकच ऑप्शन राहते ते म्हणजे सर्च फॉर नॉलेज विथ द हेल्प ऑफ स्टॅटिस्टिकल मेथड म्हणजे स्टॅटिस्टिकल एन्क्वायरी आहे. सांख्यिकीय चौकशी म्हणजे सांख्यशीच रिलेटेड असणार ना, मग आपलं करेक्ट ऑप्शन इथे एकच दिसतंय जे आहे रिसर्च फॉर नॉलेज विथ द हेल्प ऑफ स्टॅटिस्टिकल मेथड. मग आपलं करेक्ट आन्सर इथे आहे डी, सांख्यिकीय पद्धतीच्या मदतीने ज्ञानाचा शोध घेणे म्हणजे स्टॅटिस्टिकल एन्क्वायरी, सांख्यिकीय चौकशी होय. तर करेक्ट ऑप्शन आपल्याला मिळालं तर डी, की सांख्यिकीय पद्धतीने केलेली चौकशी किंवा सांख्यिकीय माहितीची चौकशी, त्याला आपण सांख्यिकीय चौकशी असं म्हणू शकतो. इथे काय दिलेलं आहे त्यांनी, स्टॅटिस्टिकल एन्क्वायरी मीन्स स्टॅटिस्टिकल एक्झामिनेशन. बरोबर आहे ना, पण स्टॅटिस्टिक तिथे वापरतोय म्हणजे त्याचे काहीतरी एक्झामिनेशन पण असणार आहे स्टॅटिस्टिकलची, म्हणजे चौकशी म्हणजे एक्झामिनेशन. द पर्सन हु कंडक्ट अन इन्व्हेस्टिगेशन इज रेफर्ड टू ऍज इन्व्हेस्टिगेटर. जो पर्सन रिसर्चर आहे त्याला आपण इन्व्हेस्टिगेटर म्हणतो, तपासनीस असं म्हणतो. द इन्व्हेस्टिगेटर रिक्वायर्स टू हेल्प अन एनिमिनेटर
who gathers data and respondent who gives the information about statistical examination. तर हे लोक काय करतात, एक डेटा गोळा करतात आणि त्यातून स्टॅटिस्टिकल एक्झामिनेशन करून स्टॅटिस्टिकल डेटा म्हणजे सांख्यिकीय माहिती इथे आपल्याला पुरवत असतात. तर त्या सगळ्याला आपण एकत्रितपणे स्टॅटिस्टिकल एन्क्वायरी असं म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूया 8 नंबरचा. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट एन एक्झाम्पल ऑफ ऑफिशियल डॉक्युमेंट. पुढील पैकी कोणत्या अधिकृत कागदपत्रांचे उदाहरण नाही. तर काही माहिती आपल्याला जेव्हा आपण रिसर्च करत असतो तेव्हा आपल्याला अधिकृत ऑफिशियल डॉक्युमेंट्स म्हणजे अधिकृत कागदपत्रामधून आपल्याला माहिती घेणं रिसर्चमध्ये एक्सपेक्टेड असतं, किंवा त्यातून घेतलेला जो डेटा आहे तो आपल्या रिसर्चला चांगला दर्जा प्राप्त करून देत असतो. मग इथे काय सांगितलेलं आहे आपल्याला की कुठलं एक्झाम्पल आहे ऑफिशियल डॉक्युमेंटचं. ऑप्शन्स आहेत, ऑप्शन्स बघूयात काय काय आहेत. पहिलं आहे अ रिपोर्ट ऑफ पब्लिक एन्क्वायरी इन टू द गव्हर्नमेंट फायनान्सेस, सरकारच्या वित्त पुरवठ्यावर सार्वजनिक चौकशीचा अहवाल. अ PhD स्टुडंट्स कलेक्शन ऑफ इंटरव्ह्यू ट्रान्सक्रिप्ट, डॉक्युमेंटेशन फ्रॉम द फार्मास्युटिकल कंपनी अबाउट अ न्यू ड्रग म्हणजे नवीन औषधाबद्दल फार्मास्युटिकल कंपनीकडून दस्तऐवजीकरण. अ लिक्ड मेमो फ्रॉम वन मेंबर ऑफ पार्लमेंट टू द अनदर, एका संसदेच्या सदस्याकडून दुसऱ्या सभासदाकडे गेलेला मेमो. तिथे जे सगळ्याच माहिती पुरवणारे डॉक्युमेंट्स आहेत पण ऑफिशियल डॉक्युमेंट नाही किंवा त्याचं एक्झाम्पल नाही आहे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मग इथे गव्हर्नमेंट कडून माहिती मिळते म्हणजे हे ऑफिशियल डॉक्युमेंट असणार आहे. इथे आपल्याला एखाद्या कंपनीकडून माहिती मिळते, कॉन्फिडेन्शियल माहिती मिळते, म्हणजे हा सुद्धा आपला डॉक्युमेंट ऑफिशियल असणार आहे. इथे तर मेंबर पार्लमेंटचा आहे म्हणजे ही सुद्धा अधिकृत माहिती असणार आहे. मग एकच ऑप्शन जो आहे बी, की अ PhD स्टुडंट कलेक्शन ऑफ इंटरव्ह्यू ट्रान्सक्रिप्ट, PhD विद्यार्थ्यांच्या मुलाखतीचा उतारा संग्रह, हे काय ऑफिशियल डॉक्युमेंट असणार आहे का? नो. क्लिअर क्लिअर आपल्याला इथे करेक्ट ऑप्शन मिळालेला आहे की बी जे करेक्ट ऑप्शन आहे ते आपला आन्सर आहे, बी ऑप्शन आहे. कारण PhD विद्यार्थ्यांचा मुलाखतीचा संग्रह जे आहे ते ऑफिशियल डॉक्युमेंट नसतात. हा तुम्ही त्याचा रेफरन्स घेऊ शकता पण ऑफिशियल डॉक्युमेंट म्हणून तिथे तुम्ही ह्याचा वापर करू शकत नाही डेटा कलेक्शन साठी. मग आपल्याला बी ऑप्शन करेक्ट मिळालेला आहे. मग त्याचं एक्सप्लेनेशन काय देऊ शकतो आपण. रिसर्च दॅट युजेस पर्सनल अँड ऑफिशियल डॉक्युमेंट ऍज अ सोर्स मटेरियल, म्हणजे रिसर्च जे आहेत ते काय करू शकतात, पर्सनल डॉक्युमेंटला आपण ऑफिशियल डॉक्युमेंट म्हणून सोर्स मटेरियल देऊ शकतो. मेनी इन्क्लूड सच थिंग्स ऍज न्यूज पेपर, डायरीज इन्क्लूड सच थिंग्स ऍज स्टॅम्प्स, डिक्शनरीज, हँडबिल्स, मॅप्स, गव्हर्नमेंट स्टॅटिस्टिकल पब्लिकेशन, फोटोग्राफ्स, पेंटिंग्स, ग्रामफोन रेकॉर्ड्स, टेप्स अँड कम्प्युटर फाईल्स. हे सगळे काय आहेत, आपले ऑफिशियल डॉक्युमेंट आहेत किंवा ऑफिशियल डेटा सोर्सेस आहेत असं आपण म्हणू शकतो. पण पर्सनल कसं म्हणू शकतो, पर्सनल यूजसाठी. हे ऑफिशियल डॉक्युमेंट्स कसले असू शकतात, जेव्हा ते गव्हर्नमेंटने पब्लिश केलेले असतात किंवा एखाद्या कंपनीने पब्लिश केलेले असतात तेव्हा. बाकी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पर्सनल लेवल ऑफिशियल डॉक्युमेंट म्हणून यूज करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघतो 9th नंबरचा. इन अकॅडमिक रिसर्च ऍट युनिव्हर्सिटी लेवल अ वर्ब बेस्ट अवॉइडेड इन द रिसर्च क्वेश्चन. विद्यापीठ पातळीवर शैक्षणिक संशोधनात संशोधन प्रश्नामध्ये एक क्रियापद टाळले जाते किंवा टाळलं पाहिजे ते कोणतं ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत, टू इस्टॅब्लिश स्थापन करणे, टू डिटरमाइन निश्चित करणे, टू आयडेंटिफाय ओळखणे आणि टू डिस्क्राइब. तर जेव्हा आपण विद्यापीठ पातळीवर संशोधन करत असतो म्हणजे हे सगळे जे आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत त्यातलं कुठला वर्ब आपण आपल्या जो आपण रिसर्च करणार आहे त्याच्यामध्ये टाळला पाहिजे. कुठलंही हायपोथेसिस मांडताना किंवा सुरुवात करताना टू इस्टॅब्लिश एखाद्या गोष्टीची स्थापना करण्यासाठी असा स्टेटमेंट आपण स्टार्ट करू शकतो. टू डिटरमाइन म्हणजे एखादी गोष्ट निश्चित करण्यासाठी आपण रिसर्चमध्ये मांडू शकतो. टू आयडेंटिफाय म्हणजे एखादी गोष्ट ओळखण्यासाठी आपण स्टेटमेंट मांडू शकतो रिसर्चमध्ये. पण टू डिस्क्राइब म्हणजे एखाद्या गोष्टीचं विश्लेषण करणे, जेव्हा आपण नवीन रिसर्च करतो तेव्हा एखाद्या गोष्टीचं विश्लेषण आपण तिथे करणार नाही, म्हणजे कोणता वर्ड आहे किंवा कोणता वर्ब आहे जो आपण इथे वापरणार आहे तो आहे डी, टू डिस्क्राइब वर्णन करणे. हा वर्ब आपल्याला तिथे टाळायचा आहे रिसर्च क्वेश्चन मध्ये. रिसर्चचा जेव्हा आपण प्रश्न किंवा समस्या निवडणार आहे तेव्हा टू डिस्क्राइब असं स्टार्ट नाही करू शकत आपण, कारण रिसर्च करतोय नवीन माहिती त्याच्यामध्ये शोधणार आहे. म्हणून हे क्रियापद तिथं टाळलं पाहिजे किंवा टाळलं गेलं पाहिजे. इथे आपल्याला करेक्ट ऑप्शन डी मिळालं होतं. मग
मतलब दिस रिसर्च क्वेश्चन इज द वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ युअर रिसर्च प्रोजेक्ट. रिसर्च क्वेश्चन आपला इम्पॉर्टंट पार्ट आहे प्रोजेक्टचा, हे तर आपल्याला माहिती झालं, कारण तो असेल तरच आपण पुढचा रिसर्च करू शकतो. प्रोजेक्ट, थेसिस ऑर डेजर्टेशन म्हणजेच प्रबंध किंवा आपला जो आपण रिसर्च करणार आहे त्याचा महत्वाचा पार्ट आहे क्वेश्चन. इट्स इम्पॉर्टंट टू स्पेंड मोर सम टाइम असेसिंग अँड रिफाइनिंग युअर क्वेश्चन बिफोर यू गेट स्टार्टेड. कुठलाही रिसर्च स्टार्ट करण्यासाठी सगळ्यात पहिले जास्त वेळ कशावर गेला पाहिजे, तर रिसर्च क्वेश्चनवरती, म्हणजे समस्या निवडण्यावरती जास्तीत जास्त वेळ गेला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे किंवा रिसर्चचं महत्व आहे. द एक्झॅक्ट फ्रॉम युअर क्वेश्चन विल डिपेंड ऑन द लेंथ ऑफ युअर प्रोजेक्ट. तर जे काय आहे आपला क्वेश्चन तो आपल्या प्रोजेक्टच्या लेंथवरती, त्याच्यावरती डिपेंड आहे आपल्या क्वेश्चनवरती. द टाईप ऑफ रिसर्च, द टॉपिक अँड द रिसर्च प्रॉब्लेम, म्हणजे याशिवाय रिसर्चचा टाईप कुठला आहे, त्याचा टॉपिक कुठला निवडला आहे म्हणजे रिसर्च क्वेश्चन मधला टॉपिक कुठला आहे, रिसर्च प्रॉब्लेम कसा आहे यावरती देखील या गोष्टी डिपेंड करतात. बट ऑल रिसर्च क्वेश्चन शुड बी फोकस्ड. पण रिसर्च क्वेश्चन कसे असले पाहिजेत, फोकस्ड, स्पेसिफिक, अप्रोप्रिएटली कॉम्प्लेक्स, रिलिव्हंट टू द सोशल अँड स्कॉलरली इश्यू. तर हे कशाशी रिलेटेड पाहिजे, तर सोशल और स्कॉलरली इश्यू, काही जे समाजामधले जिवंत प्रश्न आहेत किंवा खरंच त्यावर रिसर्च केला गेला पाहिजेत, यावरच्या त्या समस्या पाहिजेत किंवा या विषयीचे ते इश्यू किंवा क्वेश्चन्स आपण घेतलेले पाहिजेत, ज्याचा उपयोग आपल्याला नेक्स्ट लोकांना होईल किंवा त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना, सोल्युशन शोधण्यासाठी त्या रिसर्चचा उपयोग केला जाईल. अशा प्रकारे आपण ते यूज करू शकतो. अशा प्रकारे क्वेश्चन आपल्याला निवडले गेलेले पाहिजेत. नेक्स्ट क्वेश्चन बघतोय आपण 10 नंबरचा. व्हॉट इज द मेन ऍडव्हान्टेज ऑफ प्रोड्युसिंग अ रिटर्न रिसर्च प्रपोजल. तर जे आपण रिसर्च करतो त्याचं रिटर्न प्रपोजल आवश्यक असतं का असतं ते आपल्याला सांगायचं आहे. लेखी संशोधन प्रस्ताव करण्याचा मुख्य फायदा काय आहे किंवा ते का केलं पाहिजे. ऑप्शन्स आहेत, हेल्प विथ क्रेडिबिलिटी, विश्वासार्हतेवर मदत करते, हेल्प टू इन्स्टिट्यूशन, संस्थांना मदत करते, इन्फॉर्म ऑल इंटरेस्टेड पार्टीज, सर्व इच्छुक पक्षांना माहिती देते, हेल्प कीप पीपल एम्प्लॉयड, लोकांना नोकरी ठेवण्यास मदत करतं. त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे सी, कारण याच्यामध्ये सगळ्यात रिलेव्हंट ऑप्शन जो आहे, फक्त विश्वासासाठी आपण देऊ शकतो का प्रपोजल, नाही. मग इन्स्टिट्यूशनला मदत करण्यासाठी प्रपोजल असतात का, नाही. तर प्रपोजल म्हणजे नेमकं काय असतं, जेव्हा आपण इंटरव्ह्यूला वगैरे जातो, आपल्याला रिसर्च करायचं असतो पीएचडीच्या वेळेला, तर ते प्रपोजल दिल्यानंतर समोरच्या व्यक्तीला माहिती मिळते की आपण नेमका कशावर रिसर्च करणार आहे, त्यासाठी ते प्रपोजल असतं. म्हणजे आपले तर ऑप्शन सी मध्ये त्याचा मेन हेतू आपल्याला मिळालेला आहे, इन्फॉर्म ऑल इंटरेस्टेड पार्टीज, जे आपल्या रिसर्च साठी इंटरेस्टेड आहेत त्या लोकांना माहिती देण्याचं काम, थोडक्यात आपला रिसर्च काय आहे याबद्दल माहिती देण्यासाठी हा आपण प्रपोजल यूज करत असतो. म्हणजे आपला मुख्य फायदा काय आहे ते लोकांना माहिती मिळते. करेक्ट ऑप्शन आपल्याला इथे सी मिळालेला आहे. आपल्याला करेक्ट ऑप्शन काय मिळालं होतं, सी मिळालं होतं. रिसर्च प्रपोजल इज अ कन्साइज अँड कोहिरंट समरी ऑफ युअर प्रपोज रिसर्च. तर रिसर्च प्रपोजल मध्ये काय असतं, आपली जी समरी असते किंवा आपण जो रिसर्च करणार आहे त्याबद्दलची समरी असते. इट आउटलाइन्स द जनरल एरिया ऑफ स्टडी विद इन युअर रिसर्च फॉल्स, रेफरिंग टू द करंट स्टेट ऑफ नॉलेज अँड एनी रिसेंट डेटा डिबेट ऑन द टॉपिक. म्हणजे जे काही आपण रिसर्चचा क्वेश्चन निवडलेला आहे तो आपल्या करंट सिच्युएशन मध्ये किती उपयुक्त आहे किंवा त्याचे रेफरन्स आपण कसे देऊ शकणार आहेत, जो टॉपिक आहे तो किती डिबेटमध्ये आहे, वादामध्ये आहे, हे सगळं समजण्यासाठी रिसर्च प्रपोजल आपल्याला तयार करावं लागतं. इट ऑल्सो डेमॉन्स्ट्रेट द ओरिजिनॅलिटी ऑफ युअर प्रपोजल रिसर्च. म्हणजे काय असतं, जो आपण प्रपोजल देतो त्याच्यामध्ये आपला रिसर्च किती व्हॅलिड आहे, किती चांगला आहे, किती म्हणजे व्यवहार्य आहे हे समजण्यासाठी हा रिसर्च प्रपोजल आपण नेहमी तयार करत असतो. याच्यातून आपल्याला ही माहिती मिळत असते. अशा प्रकारे आजच्या सेशनमध्ये आपण 10 क्वेश्चन्स 10 कन्सेप्ट समजून घेतलेले आहेत रिसर्च डिझाईन मधल्या. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट टॉपिकवरचे 10 क्वेश्चन्स आणि त्याचे कन्सेप्ट समजून घेणार आहोत. आजच्या सेशनसाठी धन्यवाद. थँक्यू.